नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जिजाबाई साहेबराव गोसावी, असिस्टंट प्रोफेसर इन केटीचिंग कॉलेज, डिपार्टमेंट ऑफ सोशोलॉजी अँड अँथ्रोपॉलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील भागामध्ये नमुना पद्धती बघितल्या. ओके. नमुना पद्धती. आता नमुना पद्धती म्हणजे काय? तर विस्तृत अशा समूहाचा एखादी लघु प्रतिनिधी म्हणून एखादी सॅम्पल घेणे म्हणजे त्याला नमुना पद्धती म्हणतात. तर याच्यामध्ये आपण सांगू शकतो की जसं की आपल्याला महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा अभ्यास करायचा आहे. तर त्या सर्व साखर कारखान्यांचा अभ्यास आपण नाही करू शकत. हे आपल्याला वेळेची आणि पैशाचा मर्यादा येते. ठीक आहे. तर मग आपण काय करतो? तर सॅम्पल म्हणून त्याच्यातील 8 ते 10 असे नमुने काढतो आणि त्यांचा अभ्यास करतो. त्याचप्रमाणे आपण एक नमुना पद्धतीमध्ये अजून एक आपण सांगू शकतो. जर आपल्याला एखाद्या गावाचा अभ्यास करायचा असेल, तर आपण त्या गावातील काही ठराविक असे कुटुंब घेतो आणि त्या कुटुंबातील अभ्यास करतो किंवा ग्रामीण भागातील महिलांचा अभ्यास करायचा असेल, तर आपण काय करतो? ग्रामीण भागातील महिलांच्या अभ्यासामध्ये आपण ठराविक अशा महिलांचा एक नमुना म्हणून निवड करतो आणि त्यांचा अभ्यास करतो आणि त्याच्यातून आपण ठरवतो की ग्रामीण भागातील महिलांच्या नेमक्या समस्या कोणत्या? ठीक आहे ना? तर एखाद्या विस्तृत अशा प्रदेशाचा किंवा व्यक्तीचा किंवा समूहाचा अभ्यास आपण करू शकत नाही. म्हणून त्यांचं प्रतिनिधी म्हणून एखादी अ, समुदाय किंवा घटक निवडणे, प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये निवडणे म्हणजे नमुना पद्धती. ठीक आहे. त्यानंतर आपण बघितलं होतं नमुना पद्धत कशी निवडली जाते. आता नमुना पद्धत निवडण्यासाठी वेगवेगळे तंत्र वापरले जातात. हं. त्यानंतर आपण नमुना पद्धतीच्या व्याख्या बघितल्या होत्या. आणि आपण काय बघितलं होतं नमुना पद्धतीचे वैशिष्ट्ये. तर आपण वैशिष्ट्यांमध्ये नमुना पद्धतीचे कोणते-कोणते वैशिष्ट्य बघितले ते? संशोधकाचा दृष्टिकोन हा पक्षपाती किंवा पूर्वग्रह दूषित नसावा. हं. त्याच्यानंतर नमुना घेताना कोणत्याही प्रकारचं संशोधकाने एक पक्षपातीपणा केलेला नसावा. ठीक आहे ना? तर अशा प्रकारचं आपण नमुना पद्धतीचे वैशिष्ट्य बघितले होते. नमुना हा विशाल अशा समूहाचं लघु प्रतिनिधित्व करणारा असावा. तर अशा प्रकारचे आपण वैशिष्ट्ये नमुना पद्धतीमध्ये बघितले होते. आणि त्याचप्रमाणे नमुना हा शुद्ध असावा. हं. तर आज आपण नमुना पद्धतीचे पुढील भागामध्ये नमुना पद्धतीचे वैशिष्ट्ये, नमुना निवडीचा प्रकार, यादृच्छिक नमुना, सहहेतुक नमुना, कोटा नमुना पद्धत म्हणजेच बहुहिस्सा नमुना पद्धत आणि बहुस्तरीय नमुना पद्धत. तर यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. हं. तर आता यादृच्छिक नमुना पद्धत ह्या नमुन्याची निवड कशी केली जाते? हा नमुना अनियमित असतो. हं. या नमुन्या पद्धतीमध्ये असं नियमित नसतो, की जसं की एखाद्या घटकाचं जर आता समजा आपण 10 ते 50 अंक आहेत. त्याच्यातील प्रत्येक एक ऑड नंबर आपण घेऊ. 3, 5, 7 असा आपण नमुना घेतो. तर तशा प्रकारचा हा नमुना निवडत नाही. हा नियमित असतो आणि जरी सर्व घटकांना समान महत्त्व असलं ना आणि प्रत्येक घटकाला समान संधी असली ना, तरी संशोधकाच्या मनाप्रमाणे घटकाची निवड करणे शक्य नसते. यादृच्छिक नमुनामध्ये हा नमुना अनियमित असतो आणि जरी सर्व घटकांना समान महत्त्व, समान संधी असली, तरी संशोधकाच्या मनाप्रमाणे, मताप्रमाणे प्रत्येक घटकाची निवड होणे शक्य नसते. सर्व घटकांना नमुना निवडीत समाविष्ट होण्याची काय असते इथे? एक समान संधी असते. पण एखाद्या घटकाचं नमुना निवडीमध्ये सहभाग असणं हा एक योगायोग असतो. ठीक आहे. तर ह्या नमुना पद्धतीमध्ये 5 नमुना पद्धती, हं, उप नमुना पद्धती. त्याच्यातील पहिली पद्धत म्हणजे लॉटरी पद्धत. आता लॉटरी पद्धत म्हणजे काय? तर ह्या पद्धतीमध्ये विविध असे कार्ड्स बनवले जातात. हं. असे कागदाच्या तुकड्यांवर नंबर लिहिले जातात आणि हे नंबर एखाद्या पेटीमध्ये टाकले जातात आणि त्या पेटीमध्ये सर्व नंबर मिक्स होतील अशाप्रमाणे टाकले जातात आणि मग त्याच्यातून काही ठराविक अशा चिठ्ठी काढली जाते आणि त्याच्यातून काय होतं, ज्या भागाचा आपल्याला जे चिठ्ठी काढतील ज्याच्यावर नंबर येईल ना, तर त्या भागाचं आपल्याला काय करायचं असतं, संशोधन करायचं असतं. ते निवडक नमुने असतात आणि त्यांचंच संशोधन करायचं असतं. ठीक आहे. तर काही शाळांमध्ये बघा, आता नाशिकमध्ये बॉईज टाउन ही शाळा आहे. ठीक आहे. तर या शाळेमध्ये काय आहे, एक विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कसं होतं लॉटरी पद्धतीने. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांची नावं, त्यांचे नंबर हे एका पेटीमध्ये टाकले जातात आणि त्याच्यातून ते काढले जातात आणि
ज्याचं येईल ना तर त्यालाच ऍडमिशन. त्याचप्रमाणे हे एक लॉटरी पद्धतीमध्ये काय होतं, की जो नंबर येईल ना तर त्याच नंबरचं संशोधन करायचं असतं. ठीक आहे. तर ह्या यादृच्छिक नमुन्याचं दुसरी पद्धत म्हणजे कार्ड तथा तिकीट पद्धत. आता कार्ड किंवा तिकीट पद्धत म्हणजे काय? तर समान आकाराचे, समान रंगाचे वेगवेगळे कार्ड्स तयार केले जातात. त्याच्यावर नंबर टाकले जातात आणि एक गोलाकार ड्रममध्ये ते टाकले जातात आणि काय करतात प्रत्येक वेळेस तो ड्रम हलवायचा आणि त्याच्यातून एक कार्ड काढायचं. हां. पुन्हा परत एकदा ड्रम हलवायचं आणि त्याच्यातून कार्ड काढायचं. म्हणजे नेमकं काय? तर याच्याद्वारे अशा पद्धतीने एक नमुना अ, निवडला जातो आणि त्यांचा अभ्यास केला जातो. ठराविक क्रम पद्धती. आता ठराविक क्रम पद्धती म्हणजे काय? तर एखाद्या वर्गामध्ये 50 विद्यार्थी असेल, हं, तर प्रत्येक 5 विद्यार्थ्यांनंतरचा विद्यार्थी घेणे. तर समजा आता 1 नंबरचा घेतला, नंतर 5 नंबर, 10 नंबर, 15 नंबर, 20 नंबर, 25 नंबर, 30 नंबर असे ठराविक क्रम पद्धतीने अ, एखादी नमुना निवडणे याला आपण काय म्हणतो? ठराविक क्रम पद्धती नमुना निवड. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू यादृच्छिक नमुना निवड पद्धतीचा चौथा नमुना म्हणजे ग्रीड पद्धत. तर ग्रीड पद्धत म्हणजे नेमकं काय? तर भौगोलिक भागाचं जेव्हा आपल्याला संशोधन करायचं असतं, भौगोलिक भागातून आपल्याला जेव्हा नमुना निवडायचा असतो, तेव्हा ग्रीड पद्धत ही अतिशय उपयुक्त अशी पद्धत आहे. आता ह्या पद्धतीमध्ये काय केलं जातं, एक नकाशा तयार केला जातो. त्या भागाचं आपल्याला संशोधन करायचंय, अध्ययन करायचं. त्या भागाचा नकाशा तयार केला जातो आणि त्याच्यातून जो भाग घ्यायचा आहे ना, तो त्या नकाशाद्वारे आपल्याला घेतला जातो. त्या भागाचं अध्ययन केलं जातं. तर ग्रीड पद्धत ही कोणत्या संशोधनासाठी उपयुक्त आहे? भौगोलिक संशोधनासाठी अतिशय उपयुक्त पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला सांगता येईल कोटा पद्धत. आता कोटा पद्धत म्हणजे नेमकं काय? तर आता एखाद्या संस्थेचा किंवा एखाद्या शाळेचा कोटा पद्धतीमध्ये ॲडमिशन द्यायचं असेल. आता एस-सी झालं, एस-टीसाठी एखाद्या कॉलेजमध्ये की 10 जागा असतील, एम-एसाठी 10 जागा, एस-टीसाठी 15 जागा, एन-टीसाठी 8 जागा, असं प्रमाण म्हणजे एक कोटा तयार केलेला असतो. हं. त्यानंतर आपण सांगू शकतो की आपल्या सार्वत्रिक निवडणुकी होतात बघा. त्याच्यामध्ये पण काय होतं, त्याच्यात पण एक कोटा पद्धतीचा अवलंब केलेला असतो. ठीक आहे. तर यादृच्छिक नमुना निवड पद्धती मध्ये आपण 5 नमुना पद्धती बघितल्या. कोणत्या? एक लॉटरी पद्धत, दुसरी कार्ड आणि तिकीट पद्धत, तिसरी ठराविक क्रम पद्धती, चौथी ग्रेड पद्धत आणि 5वी कोटा पद्धत. ठीक आहे. आता नमुना निवडीचा दुसरा प्रकार म्हणजे सहहेतुक नमुना निवड. सहहेतुक नमुना निवड म्हणजे काय? तर उद्देशपूर्ण नमुना पद्धती जाणीवपूर्वक घटकांची निवड केली जाते. कोणत्याही तांत्रिक बाबींचा आधार संशोधक घेत असतो आणि विशिष्ट उद्देशाने घटकाची किंवा एककाची निवड केली जाते. हं. आता सहहेतुक नमुना पद्धत म्हणजे काय? तर याच्यामध्ये उद्देशपूर्ण नमुना पद्धती. म्हणजे आता संशोधकाला जर महिला बचत गटाचा अभ्यास करायचा असेल, तर तो काय करेल? तर फक्त ग्रामीण भागातील महिला, शहरी भागातील महिला किंवा आदिवासी भागातील महिला, अशा महिला घेईल का तो? नाही. आता त्याचा उद्देश कोणता आहे? की बचत गटाचा त्याला अभ्यास करायचा. मग तो कोणता महिलांचा समूह घेईल? तर महिला बचत गट असेल ना, तर त्याच्यातील महिला नमुना म्हणून घेईल. हं. आणि जाणीवपूर्वक त्या घटकांची निवड करेल. संशोधक काय करेल? त्या घटकांची जाणीवपूर्वक निवड करेल. त्याला माहिती आहे, की त्याला फक्त बचत गटातील महिलांच्या समस्या, हं, त्यांचे वेगवेगळे समस्या कोणत्या आहेत, त्यांच्या सामाजिक, आर्थिक, त्याच्यानंतर मानसिक अशा वेगवेगळ्या समस्या कोणत्या आहेत, तर त्या जर त्याला अभ्यास करायचा असेल, तर जाणीवपूर्वक तो काय करेल? त्या घटकाचा निवड करेल. ठीक आहे. कोणत्याही तांत्रिक बाबींचा आधार संशोधक घेत असतो. आता कोणत्याही तांत्रिक बाबी म्हणजे काय? तर त्यात तो प्रश्नावली घेऊ शकतो किंवा मुलाखत घेऊ शकतो, हं, किंवा अवलोकन घेऊ शकतो. त्याला त्याच्या संशोधनाच्या दृष्टीने ज्या तांत्रिक पद्धती किंवा बाबी असतात ना, ज्या महत्त्वपूर्ण वाटतात ना, तर त्यांचा तो आधार घेऊ शकतो. हं. तर त्यानंतर आपण सांगू शकतो, विशिष्ट उद्देशाने घटकाची किंवा एककाची निवड केली. विशिष्ट उद्देश असतो. संशोधक जेव्हा एखादी व्यक्तीची किंवा समूहाची किंवा घटकाचा निवड करतो, तेव्हा विशिष्ट उद्देश असतो. आता ग्रामीण भागातील महिलांचं जर आपल्याला अध्ययन करायचं असेल, तर आपण विशिष्ट उद्देश आपला, त्यांच्या समस्या कोणत्या ह्या बघायच्या आपल्याला. मग आपण त्या उद्देशाने फक्त ग्रामीण भागातील महिला घेऊ किंवा शहरी भागातील मुलींचे
शैक्षणिक स्तरातील गळतीचे प्रमाण. तर आपण हा विशिष्ट उद्देश झाला. का बरं मुलींचं गळतीचं प्रमाण वाढतंय? का मुलींना कोणत्या नेमक्या समस्या येतायत का? याच्यासाठी आपण काय करू? शहरी भागातील अ, महाविद्यालयीन भागातील मुलींची निवड करू. म्हणजे आपला एक विशिष्ट उद्देश आहे आणि त्या उद्देशाला निवडूनच आपण एककाची निवड करतो हां. त्यानंतर आपल्याला सांगता येईल कोटा नमुना पद्धत किंवा बहुहिस्सा. आता ह्या पद्धतीमध्ये कोटा नमुना पद्धत आणि बहुहिस्सा पद्धत म्हणजे नेमकं काय? तर ह्या पद्धतीमध्ये सर्व घटकांना किंवा एककाला योग्य प्रतिनिधित्व दिलं जातं. हे असं नाही इथे पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन नसतो. या पद्धतीमध्ये सर्व घटकांना समान संधी, समान प्रतिनिधित्व आणि समान महत्त्व दिलं जातं. त्यानंतर आपल्याला सांगता येईल बहुस्तरीय नमुना पद्धत. आता बहुस्तरीय नमुना पद्धत म्हणजे काय? तर विशाल सामग्रीसाठी समग्राचे स्वरूप जिथे जास्त असते. हं. आता जर आपल्याला भारतातील विविध परंपरा यांचं जर आपल्याला अध्ययन करायचं असेल, तर आपण काय करू? विशाल समूह आहे. तर हा समूह पूर्ण याचा अभ्यास न करता आपण आपल्याला परंपरांचं अध्ययन करायचंय ना, तर आपण पंजाबमधील काही निवडक प्रतिनिधी, राजस्थानमधील निवडक प्रतिनिधी, गुजरातमधील निवडक प्रतिनिधी, आपल्या महाराष्ट्रातील काही निवडक प्रतिनिधी. म्हणजे काय? तर विशाल सामग्रीसाठी समग्राचे स्वरूप जास्त असते म्हणून त्यांचा एखादी लघु प्रतिनिधी म्हणून स्वरूपात आपल्याला काय करावं लागतं? अभ्यास करावा लागतो. बहुस्तरीय नमुना पद्धत आहे ना, याचे स्वरूप अत्यंत व्यापक, विस्तृत, विशाल अशी असते. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला सांगता येईल सोयीस्कर नमुना पद्धती. आता सोयीस्कर नमुना पद्धती म्हणजे काय? तर आपल्या सोयीनुसार संशोधकाने एखादा नमुना निवड करणे. हां, याला आपण म्हणतो सोयीस्कर नमुना पद्धती. तर आता समजा तुम्हाला बालकांचा अभ्यास करायचा असेल, बालकांच्या मानसिक, शारीरिक आणि आरोग्यविषयक समस्या ह्या जर घ्यायच्या असतील तर संशोधक काय करेल, तो ज्या भागामध्ये राहील ना, त्याला जो भाग सोयीस्कर पडेल, हं, त्याच्या सोयीनुसार तो हा नमुना निवडतो. पण हा शक्यतो हा नमुना आपल्या सोयीनुसार संशोधक निवडतो ना, तर हा थोडासा कमी याच्यावर आपण विश्वसनीयता असते. हं. त्याच्यानंतर व्यापक नमुना पद्धती. आता व्यापक नमुना पद्धती म्हणजे काय आहे? तर व्यापक स्तरावर, विस्तृत स्तरावर एखादी संशोधन होते. तेव्हा संशोधक नमुना निवडतो. त्याला आपण व्यापक नमुना पद्धती म्हणतो. आता व्यापक नमुना पद्धतीमध्ये आपल्याला सांगता येईल की महाराष्ट्रातील साखर कारखाने झाले. हं. त्याच्यानंतर भारतातील विविध शैक्षणिक संस्था झाल्या. या व्यापक असतात. तर यांचा व्यापक असा अभ्यास केला जातो. त्यानंतर आपण सांगता येईल की आपल्या भारताची जनगणना हं, हे एक व्यापक स्वरूपाचा नमुना पद्धती. याच्यामध्ये व्यापक स्वरूपाच्या नमुना पद्धतीमध्ये काय केलं जातं? प्रत्येक घटकाशी, प्रत्येक व्यक्तीशी संबंध प्रस्थापित केला जातो आणि त्याच्याकडनं माहिती मिळवली जाते. ठीक आहे ना? जर आता आपण जनगणना म्हटलं, जनगणनेमध्ये आपण काय करतो? प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाऊन त्या व्यक्तीचा सर्व्हे करतो. हं. तर याला काय म्हणतात? व्यापक नमुना पद्धती. त्याच्यानंतर आपल्याला सांगता येईल क्षेत्र नमुना निवड पद्धती. क्षेत्र नमुना निवड पद्धती ना, ही संशोधनातील अतिशय विश्वसनीय अशी आणि ज्याच्यातून आपल्याला योग्य असं ज्ञान मिळेल अशा पद्धतीची नमुना पद्धती. आता क्षेत्र नमुना पद्धती म्हणजे काय? तर एखादे विशिष्ट क्षेत्र जर आता तुम्हाला आदिवासींचा अभ्यास करायचा असेल, हं, तर जर समजा कोकण जमातीचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल, तर तुम्ही कसं कराल? किंवा वारली जमातीचा अभ्यास करायचा असेल, तर कसं कराल? म्हणजे तुम्ही काय कराल, की त्या क्षेत्रामध्ये जाल. तेथील लोकांच्या नेमक्या समस्या कोणत्या? फक्त तेवढ्याच भागातल्या समस्या कोणत्या? त्याच्यावर तुम्ही संशोधन कराल. तर याला आपण काय म्हणू? क्षेत्र नमुना निवड पद्धती म्हणू. ठीक आहे ना? आणि ही पद्धत असते ना, ही विश्वसनीय का आहे? कारण याच्यामध्ये जो आपण संशोधन करतो, तो भाग कमी असतो, लघु असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जेव्हा आपण संशोधन करतो, तेव्हा आपला वेळ, पैसा याची देखील बचत होते. त्यानंतर बहुपदी किंवा एकक पुंज नमुना निवड. आता बहुपदी आणि एकक पुंज नमुना निवड म्हणजे काय? विस्तृत स्तरावर एखाद्या नमुन्याची निवड करायची. हं. आणि त्या नमुन्याचे छोट्या-छोट्या प्रमाणात लघु त्याचे भाग करायचे आणि मग त्या नमुन्याचं काय अध्ययन करायचं. याला आपण काय म्हणतो? बहुपदी किंवा एकक पुंज नमुना निवड. हं. त्यानंतर आपण सांगू आता तिसरा प्रकार कोणता? गैरसंभाव्य नमुना निवड पद्धत. आता गैरसंभाव्य नमुना निवड पद्धती याच्यामध्ये 4 पद्धती येतात. तर त्यांचं आता आपण अध्ययन करणार आहोत. सोयीस्कर नमुना निवड पद्धती. सोयीस्कर नमुना निवड पद्धती म्हणजे काय? आपल्या सोयीनुसार संशोधक एखाद्या
वस्तूचे, व्यक्तीचे किंवा समूहाचा निवड करतो, त्याला सोयीस्कर नमुना निवड पद्धती म्हणतात. हं. याच्यामध्ये जर आता आपण सांगू शकतो, की महाविद्यालयीन मुलींचं अध्ययन करायचं असेल, तर एखादी जवळचं कॉलेज म्हणा, त्याच्या संशोधकाच्या सोयीनुसार हं, तो काय करेल, एखादी जवळचं कॉलेज घेईल, त्याच्यातूनच तो त्या नमुना निवड करेल. म्हणजे त्याच्या सोयीनुसार वेगवेगळे तंत्र वापरेल तो आणि त्याच्या सोयीनुसार काय करेल तो नमुना निवडेल. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघू सहहेतुक किंवा उद्देशपूर्ण नमुना. सहहेतुक किंवा उद्देशपूर्ण नमुना म्हणजे काय? तर आपल्याला फक्त एखादी उद्देश एखादी नमुना निवडताना आपल्याला एखादी उद्देश असतो. हा नमुना आपण का निवडला? हं. आपला उद्देश आपल्या संशोधनाचा एक उद्देश असतो. जर समजा आपल्याला जर आता झोपडपट्टी भागातील लोकांचे अध्ययन करायचे. हं. त्यांच्या समस्या कोणत्या आहे? हे आपल्याला बघायचं. मग आपला उद्देश काय आहे? की त्यांच्या समस्या बघणे. मग याच्यासाठी आपला उद्देशपूर्ण नमुना काय येईल? तर पर्टिक्युलर त्याच भागात जाऊन त्याच भागातील लोकांचं अध्ययन करणे. ठीक आहे ना? तर आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी आपण एखादी विशिष्ट भाग निवडला आणि तिथला आपण समूहाचा अ, नमुना अभ्यासनासाठी वापर केला. आता स्वयंनिर्वाचित नमुना पद्धत. स्वयंनिर्वाचित नमुना पद्धत म्हणजे काय? तर ह्या नमुना पद्धतीमध्ये संशोधक नमुना निवडत नाही. तर ह्या नमुना पद्धतीमध्ये व्यक्तीला असं वाटतं, की मी स्वतः म्हणजे तो स्वतः संशोधकाला जाऊन भेटतो आणि म्हणतो, की मला या संशोधनाचा एक भाग व्हायचंय. हं. आता जर समजा एखादी राजकीय बाबतीत जर एखाद्या व्यक्तीला मत द्यायचं असेल, आपलं मत द्यायचं असेल, तर तो काय करेल? त्याला जर सांगितलं असेल, की तू जर मत दिलं तर मीडियामध्ये तुझं नाव येईल, टीव्हीवर तुझं चित्र दिसेल, तू दिसशील टीव्हीवर. तर आता समजा एखाद्या ठिकाणी नवीन बगीचा झालेला आहे आणि तिथे मुलाखत घेणारे येतात. तर मुलाखत घेणारे येतात आणि ते काय म्हणतात, की आता आम्हाला काय करायचंय, इथे मुलाखत घ्यायची आम्हाला. ठीक आहे ना. मग ते काय करतात, तिथे मुलाखत घेतात म्हणजे स्वतःहून काही लोकं काय करतात, तिथे गर्दी करतात. मीडियाच्या समोर आपण टीव्हीवर दिसू, असं त्यांना वाटतं. मग ते काय करतात, स्वतःहून नमुना द्यायला तयार होतात. याला म्हणतो स्वयंनिर्वाचित नमुना पद्धत. त्याच्यानंतर कोटा पद्धत. कोटा पद्धतीत आपण काय बघितलं, की वेगवेगळ्या भागात म्हणजे एखाद्या संस्थेमध्ये एस-सी, एस-टी किंवा याच्यामध्ये आपण निवडणुकीमध्ये म्हणतो आपण, एक कोटा असतो. हं, म्हणजे समप्रमाणात प्रतिनिधींची विभागणी करणे याला आपण कोटा पद्धत म्हणतो. ठीक आहे. तर आपण कोणत्या-कोणत्या पद्धती बघितल्यात? यादृच्छिक नमुना पद्धत निवड बघितली आपण. त्याच्यामध्ये लॉटरी पद्धत बघितली, कार्ड किंवा तिकीट पद्धत बघितली, ठराविक क्रम पद्धती बघितल्या आपण, ग्रीड पद्धत जी भौगोलिक क्षेत्रामध्ये उपयुक्त असते. कोटा पद्धत ही आपण निवडणुकी वगैरेमध्ये उपयोगी असते. त्यानंतर आपण बघितलं सहहेतुक नमुना पद्धत. म्हणजे एखादी विशिष्ट उद्देश डोळ्यासमोर ठेवून, एखादी हेतू डोळ्यासमोर ठेवून जेव्हा संशोधक काय करतो, नमुना निवडतो. त्याला तेव्हा काय म्हणतो सहहेतुक नमुना पद्धत. त्याच्यानंतर कोटा नमुना पद्धत बघितली. बहुस्तरीय नमुना पद्धत काय असते? व्यापक स्वरूपाची नमुना पद्धती असते. विस्तृत असे एखाद्या घटकाचे जेव्हा आपल्याला संशोधन करायचं असतं, तेव्हा बहुस्तरीय नमुना पद्धतीचा अवलंब केला जातो. त्यानंतर आपण बघितलं गैरसंभाव्य नमुना निवड पद्धती. त्याच्यानंतर सोयीनुसार नमुना निवड पद्धती. संशोधक आपल्या सोयीनुसार काय करतो? नमुना निवडतो. हं. तर या ठिकाणी आपण सॅम्पलिंग नमुना निवड पद्धती, सॅम्पलिंग मेथड हे पूर्ण केलेलं आहे. थँक